नमस्कार, वैशाली मराठी रेसिपीज मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत। तर आज आपण बनवणार आहोत 4 डाळी आणि तांदूळ यांचा मिश्र डाळींचा वडा आणि सांबर। तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे उडीद डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ, तूर डाळ आणि तांदूळ। हे सर्व मी एक वाटी घेतलेलं आहे आणि डाळींपासून आपल्याला कॅल्शियम मिळते। मुलांना बहुतेक तर सर्व डाळी आवडत नाहीत, त्यासाठी हा डाळींचा वडा असा पौष्टिक असा बनतो आणि तो खायला पण खूप स्वादिष्ट लागतो। तर आता आपण काय करणार आहोत, या 4 डाळी आणि तांदूळ हे भिजत घालणार आहोत 5 ते 6 तासांसाठी। स्वच्छ धुवून हे भिजत घालूया। 5 ते 6 तास झालेले आहेत आणि हे सर्व डाळी एकत्र करून मी भिजवल्या होत्या, त्या व्यवस्थित भिजलेल्या आहेत आणि आता आपण याचं मिक्सर मधून मिक्स करून बारीक असं मिश्रण काढणार आहोत। तर मिक्सर मध्ये फिरवून घेऊया। हे आता मी व्यवस्थित मिक्सर मधून काढून घेतलेलं आहे। यामध्ये आता आपण मीठ, 1 चमचा कोथिंबीर, मिरचीचे तुकडे टाकणार आहे थोडेसे, अद्रक लसूणची थोडी पेस्ट, म्हणजे वडा काय होतो खमंग लागतो, आणि ओवा जिरेची पूड आणि धन्याची पूड, आणि हे सर्व साहित्य मिक्स करून आपण वडे करणार आहोत। हा वडा सगळ्या डाळींचा असल्यामुळे खूप पौष्टिक होतो आणि मुलांना तो खूप आवडतो। आणि आता तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे। हा मिश्रण आपण मिक्सर मधून काढलं की लगेच आपण याचे वडे करणार आहोत। पण जर थंडीच्या दिवसात तुम्ही जर हा वडा करत असाल तर मात्र याला थोडंसं जास्त वेळ भिजू द्या, कारण तांदळाला थोडंसं भिजण्यासाठी वेळ लागतो, डाळी पटकन भिजतात। किंवा मग थोड्याशा गरम पाण्यात तुम्ही या डाळी भिजवू शकता। तर आपलं हे तयार झालेलं आहे मिश्रण। यामध्ये आता थोडंसं गरम तेल टाकून वडे तळून घेऊया। आपले आता तेल गरम झालेले आहे आणि हे मिश्रण पण छान मिक्स झालेलं आहे। यामध्ये मी गरम तेल आणि थोडासा खायचा सोडा टाकल्यामुळं काय होतं की वडा आपला खूप खुसखुस आणि छान फुगतो। तर आता आपण हे वडे तळून घेणार आहोत। थोडंसं घट्टच काढताना हे आपण मिक्सर मधून काढायचं आहे, म्हणजे वडा बनवण्यासाठी आपल्याला सोपं जातं। हे मिश्रण आपण अशा पद्धतीने घेऊन याला आतमध्ये गोल पाडून हे आपण तळायला टाकणार आहोत। तर असा वडा तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं झालेला आहे आणि फुगला पण आहे आणि त्याला कलर पण खूप सुंदर आलेला आहे। पूर्ण वडा आपण तळून घेणार आहे मागून आणि समोरच्या साईडने, आणि आपल्याला हव्या त्या साईज मध्ये आपण वडा बनवू शकतो। खायला पण हा खूप क्रिस्पी आणि टेस्टी असा लागतो। तर अशा प्रकारे आपण सर्व वडे तळून घेणार आहोत। तर अशा प्रकारे आपले सर्व वडे बनवून तयार झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता फुगलेत आणि मस्त झालेले आहेत। आता याच्यासाठी आपण सांबर बनवणार आहे। तर सांबरची रेसिपी पुढील प्रमाणे पाहूया। रेसिपीज मध्ये वैशाली मराठी रेसिपीज मध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। तर आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याचे किंवा काशी फळाचे सांबर बनवणार आहोत। लाल भोपळा हा मी जास्त प्रमाणात घेतलेला आहे, पाहू शकता। आणि त्या सांबरासाठी लागणारे साहित्य आहे लाल भोपळा 1 वाटी, तुरीची शिजलेली डाळ वरण करून घेतलेला आहे मी कुकर मध्ये, मीठ, कढीपत्ता, उभा चिरलेला कांदा, टोमॅटो, चिंचेचा कोळ, कोथिंबीर, सांबर मसाला, मिरचीचे काप आणि कांदा लसूण पेस्ट, मोहरी, जिरे आणि लाल तिखट। तर आता आपण बनवूया लाल भोपळ्याचे सांबर। लाल भोपळा हा खायला खूप पौष्टिक असतो आणि आपल्याकडे मोठ्या प्रमाणात मिळतो। तर मी इथे कढईमध्ये तेल टाकलेले आहे। तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी, झाल्यावर जिरे, कढीपत्ता,
लाल मिरचीचे जे आपण काप केलेले आहे तर काप, अद्रक लसूण पेस्ट आणि हा बारीक काप केलेला कांदा आपण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत आणि बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा आपण कांद्यासोबतच व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. त्यासोबतच लाल भोपळा. लाल भोपळा हा पटकन वाफ येतो आणि पटकन मऊ होतो, त्यामुळे त्याला शिजून वगैरे घ्यायची गरज नाही. तर हे सर्व साहित्य आता आपण 2 मिनिट वाफ घेऊ देणार आहोत. या लाल भोपळ्याला, कांद्याला आणि टोमॅटोला वाफ आलेली आहे आणि मऊ पण झालेला आहे. आता यामध्ये मी उभा चिरलेला कांदा, हा खूप टेस्टी लागतो म्हणून मी आता हा उभा चिरलेला कांदा टाकणार आहे. हे मिक्स झाल्यानंतर उभ्या चिरलेल्या कांद्याला जास्त फ्राय करणार नाही आहोत आपण, कारण तो थोडासा कच्चा असाच छान लागतो आणि चवही छान येते आणि सांबारमध्ये तो टेस्टी पण खूप लागतो. यानंतर यामध्ये आपण सांबार मसाला 1 चमचा आणि मी शिजलेल्या वरणात पण 1 चमचा सांबार मसाला मिक्स करून घेणार आहे. 1 चमचा लाल तिखट. तुम्हाला अजून जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त तिखट टाकू शकता. कोथिंबीर आणि गूळ टाकून यामध्ये चिंचेचा कोळ टाकणार आहे. चिंचेचा कोळ टाकल्यानंतर हे पाहू शकता सरभरीत असं मिश्रण झालेलं आहे. आणि मग आता मी यामध्ये आपण शिजवलेलं आणि सांबार मसाला मिक्स केलेलं हे वरण किंवा डाळ टाकणार आहे. आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण त्यामध्ये पाणी ऍड करणार आहोत आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला एक उकळी येऊ देऊया. तर तुम्ही पाहू शकता सांबारला मस्त उकळी आलेली आहे आणि त्याचा सुगंध पण मस्त येतो आणि टेस्ट पण खूप छान झाली असणार आहे. आता आपण पाहूया आणि सर्विंग बाउलमध्ये आपण केलेला वडा सांबार किंवा पोळी सोबत सुद्धा आपण हे सांबार खायला वापरू शकतो. तर आता आपण सर्विंग बाउलमध्ये हे खाण्यासाठी घेऊया. हे अतिशय स्वादिष्ट आणि सुंदर सांबार लागते आणि मुलांना भोपळ्याची भाजी सहसा आवडत नाही, त्यामुळे हे सांबार आपण मुलांना खायला देऊ शकतो. आणि वडा सांबार पण मी माझ्या वड्याच्या रेसिपीमध्ये वडे आणि हे सांबार टाकलेलं आहे. तर तुम्ही करून पहा खायला आणि कसे झालेत ते कमेंटमध्ये नक्की शेअर करून सांगा. थँक्यू.